नमस्कार, मी वृषाली नेमन. कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी मच्छीची कढी. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलंय, 4 पाकळ्या लसूण घेतलाय, अर्धा इंच अद्रक घेतलाय, एक छोटा कांदा घेतलाय उभा चिरून, धणे घेतले छोटा 1 चमचा आणि इथे कोकम घेतले मी 10-12, मच्छी घेतली मी करली आहे त्याला म्हणतात, कांदा घेतलाय बारीक चिरून आणि इथे 10-12 पानं कढीपत्ता घेतले, लसूण घेतले छान ठेचून, बेडकी मिरची घेतली आहे पाण्यात भिजवून ठेवली छानपैकी, हळद घेतली अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. इथे आता आपण मच्छीला हळद मीठ लावून ठेवूया. इथे आता आपण हळद मीठ लावून 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवणार आहे. आता आपण वाटण करून घेणार. मिरच्या वाटून घ्यायचे आणि धणे, इथे आता आपण मिरची वाटून घेतली आहे, खोबरं, आपलं वाटून झालंय. इथे आता आपलं तेल गरम झालंय. लसूण, कढीपत्ता, आणि कांदा. कांदा थोडा लालसर करायचा आहे. वाटण घेऊया आता. तेलात ना 2-3 मिनिटांसाठी आपण चांगलं ढवळून घेऊया. आता पाणी, रंग बघा सुंदर आलाय. आता चवीनुसार मीठ टाकताना आता हे लक्षात द्यायचं की आपण आधी मच्छीला पण लावलेलं. इथे आता आपण मच्छी घालूया. मच्छी आपण इथे कढीत फक्त 5 मिनिटांसाठीच ठेवणार आहे. कोकम, तर इथे आपली कढी तयार आहे. आता ह्याच्यावर कोथिंबीर भुरभुरूया आणि गॅस बंद करून सर्व करायला घेऊया. आजची मच्छीची कढी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.